दिवचलच्या केशव सेवा सदनान एक राखी सैनिक के नाम ही कार्यावळ जाली। विद्यार्थ्यांनी ह्या वेळार सैनिकांक राखी बांधली। तशेंच देशाची राखण करपी सैनिकांक राखयो एकठांय करून धाडपी हो उपक्रम आसा। आरडेक्स गोवाखातीर दिवचलेच्यान चंदू मांद्रेकर। आमचे पहिले पंतप्रधान या देशाचे जावन गेले, त्यांचीच उतरां आसा। भारत देश स्वतंत्र जालो तेन्ना एट द स्ट्रोक ऑफ द मिडनाईट आवर, मध्यरात्रीचो कालखंड आसलो तेन्ना 14 आणि 15 ऑगस्टाचो। एट द स्ट्रोक ऑफ द मिडनाईट आवर, when the whole world sleeps, India will rise for life and freedom, अशें तेंची उतरां आसली। आमचो भारत देश उठलेलो आसा when the whole world sleeps, सगळे जग न्हिदलेलें आसा, अर्दी रात्र, आणि आमचो भारत देश उबो रावल्लो आसा, जागृत जाल्लो आसा, जागो जाल्लो आसा। वाय? कित्याक? फॉर लायफ अँड फ्रीडम। हे आमच्याच खातीर म्हणूंक नासले तेंच्यांनी, आमचें जीवन आणि आमचें स्वातंत्र्य। आम्ही सगळ्या विश्वाची चिंता करणारो भारत देश, हे विश्वची माझे घर, वसुधैव कुटुंबकम, या भारत देशात आज मान सगळ्या जगान आसा तो त्याच खातीर, कारण आमच्या पूर्वजांची पूर्व पुण्य आमच्या फाटसून आसा। आपले जे सैनिक, आपले जे जवान अहोरात्र डोळ्यात तेल घालून आपल्या सीमेचं रक्षण करतात, आणि त्यांना हा सर्व गोळा केलेल्या राख्या आम्ही त्यांना सुपूर्द करतो, आणि सुपूर्द केल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य, एक वेगळ्या प्रकारचा उत्साह त्यांना जाणवतो, आणि त्यांना वाटतं की आपण जरी आपल्या सणाला, आपल्या उत्सवाला गावामध्ये उपस्थित नसलो तरी राखी पौर्णिमेच्या निमित्त, रक्षाबंधनच्या निमित्त आपली कोणतरी या गोव्यातल्या एका छोट्या गावातून कोणीतरी आठवण काढत आहे, आणि अशा प्रकारची भावना, अशा प्रकारचं त्यांना एक समाधान प्राप्त होतं, आणि त्या जोशपूर्ण वातावरणात ते आपलं देशसेवेचं काम करत असतात।